नम्र विनंती, हे चैनल सब्सक्राइब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा। कार्यक्रमामध्ये जे मागच्या वर्षी घडलं नव्हतं ते या वर्षी घडलं, कारण मागच्या वर्षी आदरणीय सुळे महाराज यांचा सत्कार तर झालेलाच होता, व्हायलाही हवा, परंतु या वर्षी गावकरी स्त्रिया आणि सुंदरशा लेकी मुलं यांचा देखील सत्कार झाला। काही मुलं आहे हे दाखवण्यासाठी आलेले नव्हते, कारण मुलं असले की लेडीज फर्स्ट ही भावना त्यांच्या मस्तकामध्ये आणि मनामध्ये आहे, त्याच्यामुळे मुलं तर आली नाही। परंतु काही मुली आपल्या सर्वांचं, माझ्या तमाम लाडक्या बहिणींचं मी शुभेच्छा देतो आहेत भावी आयुष्यासाठी। या गावातल्या तमाम लेकी बाळींचं देखील सत्कार होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या गावासाठी एक वेगळा आदर्श निर्माण करून देता येणार। ही आगळी वेगळी संकल्पना आयोजकांच्या मंडळीच्या मनामध्ये होती, त्याबद्दल मनस्वी धन्यवाद। कारण आजची पिढी म्हटलं की आउटडेटेड झालं आयुष्य सारं, स्वप्नही डाउनलोड करता येत नाही, संविधानांना व्हायरस लागलाय, दुःख मात्र सेंड करता येत नाही, ते दुःखाच्या पलीकडे गेलेली आहे। जास्त वेळ न घेता कार्यक्रमाकडे वळूया। कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आदरणीय विलास पाटील देशकरी साहेब यांना प्राचारित करतो आहे आणि कार्यक्रमाची प्रस्तावना आपण करावी विनंती आहे। आमच्या गावचे आराध्य दैवत परमहंस रामनाथ स्वामी महाराज, तसेच ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे, असे वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, तसेच ज्यांनी भजनातून आपली जीवनमान उंचावण्यासाठी किंवा चांगल्या पद्धतीची जीवन जगण्यासाठी भजन माध्यमातून आपल्याला प्रबोधन केले, असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथमतः वंदन करतो। तसेच आजच्या कार्यक्रमाकरता उद्घाटक म्हणून लाभलेले संजय भाऊ देशमुख, कार्यक्रमाचे अध्यक्ष रावल भाऊ ठाकरे, आमचे काकाश्री दत्तराज भाऊ डहाके माजी नगराध्यक्ष, अजयभाऊ गाडगे, दत्ताभाऊ मार्कंड, शामरावप्पा देशमुख, आमचे ज्येष्ठ बंधू दादासाहेब देशकरी, तसेच मंचावर सर्व उपस्थित अतिथी मंडळी व उपस्थित सर्व भजन मंडळ, तसेच आमच्या महिला भगिनी बालगोपालांना। वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांनी अज्ञान तसेच अंधश्रद्धा यांना नष्ट करण्यासाठी त्यांनी साधे वेश घेऊन वसंतराव भाऊ गुगळकर आले आहे, त्यांचं आपल्या या सभेमध्ये स्वागत, सर्वांनी टाळा वाजवा। आदरणीय वसंतराव भाऊ गुहिकेडकर यांना विनंती करतो आहेत की नव्यानं आम्हाला जोडलेले पाहुणे त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पिंकीश दादा यांना प्राचारित करतो आहे। आदरणीय वसंतराव गुहिकेडकर यांचं स्वागत करण्यासाठी पिंकीश दादा देशकरी पुष्पगुच्छ देऊन त्यांना स्वागत करतात। एक वेळा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, उशिरा का होईना, परंतु वेळातून वेळ काढून आपण आमच्या हाकेला ओ दिला, याबद्दल मनस्वी धन्यवाद। मी पुन्हा एकदा प्रस्तावनेकडे वळतो। वंदनीय गाडगे महाराजांनी जे समाज प्रबोधन केलं, त्यांनी साध्या वेशामध्ये, तुम्ही त्यांचे आता फोटोमध्ये सुद्धा पाहता, परंतु घराघरात जाऊन गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला असे भजनं गाऊन समाजाला देव कुठं आहे काय आहे गावरान त्यांच्या भाषेत मी बोलू शकत नाही, त्यांच्या भाषेचे तुम्ही आता कॅसेट येते ऐकताच कशा पद्धतीचे असतात ते, हां कुठे देव आहे रे ते सत्य आहे, कारण आपल्याला काही लोकांनी अंधश्रद्धेकडे खूप खूप हे केलं होतं, परंतु गाडगे महाराजांनी अंधश्रद्धा
निर्मूलनाच्या कामासाठी खूप प्रयत्न केले, तसेच आपले राष्ट्रसंत वंदनीय तुकोजी महाराज यांनी सुद्धा भजनाच्या माध्यमातून घराघरात सुखसमृद्धी नांदावी, अंधश्रद्धा समूळ नष्ट व्हावी व सर्व समाज सुखी जीवन जगावा यासाठी खूप खूप प्रयत्न केले व या महान संतांचे विचार आपल्या सर्व लोकांमध्ये पोहोचाव आणि आपण त्यांनी सांगितल्या प्रमाणे आपलीसुद्धा जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करावा याच्यासाठी हे भजन स्पर्धेचं आयोजन इथे केलेलं आहे. भजन स्पर्धा मागच्या वर्षी एक गाव पाच गाय, कारण भजन स्पर्धा होते फुलाकड जर असला तर पाच गावचे पाच कलाकार उत्कृष्ट कलाकार जमा होतात आणि बक्षीस घेऊन जातात. पण आमच्या मंडळाचा मुख्य उद्देश तसं न होता प्रत्येक गावात या राष्ट्रसंताचे गाडगे महाराजांचे विचार पोहोचाव म्हणून आम्ही एक गाव पाच गायक या स्पर्धेचं मागच्या वर्षी आयोजन केलं. यावर्षी सुद्धा त्याच पद्धतीचं आयोजन आम्ही केलेलं आहे. तसेच तुम्हाला माहीत आहे शासनाने आमच्या महिला भगिनी आहे आपल्या पूर्वीसुद्धा झाशीची राणी असेल अशा भारताच्या पंतप्रधान जरी सुद्धा इंदिरा गांधी पंतप्रधान भूषवलं प्रतिभाताई पाटील जरी असाल तर राष्ट्रपती भूषवलं मग आमच्या महिला थोड्या मागं राहू नये याचं आम्ही आमच्या मंडळाच्या मुलांनी आम्ही त्यांना मार्गदर्शन करून महिलांनासुद्धा ही संधी मिळाली पाहिजे म्हणून यावर्षी महिला व तसेच बाल, कारण तुम्हाला माहीत आहे बाल म्हणजे हे देशाचं रक्षण करण्याचं आगे चल नौजवान आगे चल समय नाही रुकने का, नौजवान रुक के भला नाही बखत पडे का झुकने का, ही वेळ आपल्या याच्यावर येऊ नये म्हणून आम्ही महिला व बालची सुद्धा स्पर्धा इथे आयोजन केलेलं आहे. व त्या स्पर्धेच्या बाबतीत म्हणत झालं तर आमच्या संपूर्ण गावकऱ्यांनी या कार्यक्रमाला आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे म्हणूनच गावकऱ्यांच्या सहकार्याच्या भरोशावरच हे हा एवढा मोठा कार्यक्रम आमच्या गावामध्ये संपन्न होत आहे. तर या सर्व याचा सर्वांनी फायदा घ्यावा व स्पर्धा घेऊन नुसता तीन दिवसाचा आनंद न घेता सर्वांनी हे जे आता विचार आहे किंवा हे भजनाच्या माध्यमातून तीन दिवस तुम्हाला लाभ मिळणार आहे हे तोच कसं आपल्या तुम्हाला थोडंसं माझं एक वाईटही वाटलं कारण भक्ती खूप होत आहे पण त्याचं आचरण कमी होत आहे. तर माझी हे सर्वांना विनंती राहील की ह्या संतांनी जे आपल्याला विचार सांगितले याचं जास्तीत जास्त प्रमाणात आचरण करण्याचा प्रयत्न करावा एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक बंद करतो. धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद आदरणीय काकांसाठी. एक वेळेस जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. त्यांनी शेवटी शेवटी फार सुंदर गोष्ट सांगितली की भक्ती फार होत आहे ततोनात होत आहे परंतु आचरण होणं फार महत्त्वाचं आहे.